Honorable Governor, with your permission, sir, the order of appointment of the ministers may be read. Shri Ramakrishna alias Sudhir Dhavdekar, Shri Neelkant Harnankar, Shri Subhash Paldesai. They will assume office from the date they are administered oath of office and secrecy. Unquote. I request Honorable Governor to administer the oath of office and secrecy to the ministers designate. I request Honorable Minister Designate Shri Ramakrishna alias Sudhir Dhavdekar to come and take the oath of office and secrecy. मी रामकृष्ण उर्फ सुधीर ढवळीकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी गोवा राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व दरेच्या वृत्तानं मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही किंवा त्यांच्याकडे गट करणार नाही. I request Minister Designate Shri Neelkant Harnankar to come forward and प्रत्यक्षपणे वा प्रत्यक्षपणे करवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. I request Minister Designate Shri Subhash Paldesai to come and say मी सुभाष उत्तम पळदेसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी गोवा राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी सुभाष उत्तम पळदेसाई ईश्वरची शपथ घेतो की गोवा राज्याचा मंत्री म्हणून मी माझ्या विचारार्थ आणली जाईल
किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते केलीच करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. Honorable Governor, with your permission, sir, the proceedings may close. Dignitaries, ladies and gentlemen, please rise for national anthem.